आज मी कोळंबी फ्राय करणार आहे। हे बघा मोठे मोठे कोळंबी आणले आहेत। आता पहिल्यांदा हे साफ करायचं ना, मोठं काम असतं हे साफ करायचं। तर ह्याच्यामध्ये दोरा असतो बघा, खाली पण दोरा असतो हा बघा। हा दोरा ना असं खालचं पोट आहे ते फाडून पूर्णपणे काढून घ्यायचा, कारण जेवढी कोळंबी आपल्याला खायला चांगली लागते ना, पण तर हा जर दोरा आपल्या पोटात गेला ना तर आपल्याला पोटात म्हणजे त्रास होईल पोटाला। म्हणून काय करायचं तर एकदम सुरी घेऊन, धारदार सुरी घेऊन ना, तिथं बघा पाठीवरचा भाग आहे ना तो असा कापायचा की तो दोरा आहे ना अख्खा दोरा येतो। मी तुम्हाला मागे पण एका व्हिडिओमध्ये दाखवले बघा। आणि हा संपूर्ण आलाच पाहिजे हा, नाही तर काय होतं म्हणजे आपला ते पोटाला त्रास होतो त्याचा खाल्ल्यानंतर। आणि खालच्या बाजूने सुद्धा दिसतोय, खालच्या बाजूनच दिसतोय, तुम्हाला दाखवते काढून बघा, इथे दिसतोय दोरा तो खालचं पोट आहे ना ते सुद्धा असं चांगलं हे करून घ्यायचं आणि तो दोरा काढायचा आहे बघा। आणि आता हे सगळे काढून घेते मी आणि नंतर ह्याला आपण म्हणजे सगळं मसाला वगैरे लावून ठेवायचा आहे आणि नंतर फ्राय करायचे, जसे आपण मासे फ्राय करतो ना त्या पद्धतीनेच कुरकुरीत होतात छान एकदम। मी तुम्हाला नंतर दाखवते। तर आता पहिल्यांदा मी हे साफ करून घेते, काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक हे साफ करायला पाहिजे। ते बघा पोटाकडचा पाठीवरचा भाग असा संपूर्ण घ्यायचा, कट करून केलं की हे बघा दिसतोय काळा दोरा तुम्हाला, हा इथे हा दोरा काढून घ्यायचा हा बघा। तसंच खालच्या बाजूने तुम्ही सगळेजण करत असणारच, पण बघा आपण बाहेर खा म्हणून बाहेर आपल्याला जास्त करून प्राऊन्स खायला भीती वाटते, कारण काढत असेल बहुतेक हॉटेलमध्ये, काही कल्पना नाही मला। तर अशा प्रकारे मी सगळी कोळंबी ही साफ करून घेते, स्वच्छ धुवून घेते 5-6 वेळा पाण्यातनं आणि नंतर कसं काय काय लावायचे तुम्हाला दाखवते। हे बघा मी स्वच्छ 4-5 वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे आणि पाणी पण सगळं निथळून काढलं आहे। पाणी असं सगळं निथळून काढायचं पाणी। आता आपण फ्राय करण्याच्या याला मसाला लावून ठेवणार आहोत हां। तर पहिल्यांदा काय करते मी, हे बघा एक अख्खं लिंबू घेतलं आहे, त्या लिंबाचा रस घेते। असं हात धरून काढायचं, काय बियावरती राहतात तर खाली फक्त रस राहतो। भरपूर रस आला बघा, जवळजवळ हे बघा 1 चमचापेक्षा जास्त रस आले। आता मी याच्यामध्ये हळद टाकते थोडी हां। नंतर ही आलं लसूणची पेस्ट, हे सगळं आताच लावून ठेवायचं। नंतर फक्त आपण त्याच्यामध्ये वरचं कोटिंग येण्यासाठी आपण त्यात फक्त मसाले काय काय फक्त पीठ घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ, कारण ह्या सगळ्याला मीठ लागायला हवं ना म्हणून। आणि मिरची पावडर, लाल मिरची पावडर, आता आपण ह्याला हे प्राऊन्स आपण साफ करताना वरनं खालून आपण चिरा मारल्याच आहेत हो की नाही। तर आता ह्याच्यामध्ये थोडंसं मी 1 चमचाभर मी आगूळ टाकणार आहे, कारण आगूळ पण जर आंबट असलं की जरा बरं वाटतं ना म्हणून। आणि सगळं मिश्रण एकजीव करून चांगलं ह्याला मीठ, मसाला पण मीठ लागला आणि आपल्याला मीठ लागलं आहे की नाही ह्या मसाला बघायला हरकत नाही, चाकून आपल्याला हवं तर आणखीन मीठ, कारण मीठ लागलं चांगलं तरच मग कोळंबी छान लागते ना। आता ना हे चांगलं मी घोळून घेतलं आहे। आता हे बघा जसं आपण मासे कसे भाजताना लावतो तसं त्या कोळंबीला, प्रत्येक कोळंबीला चांगलं असं लागलं पाहिजे। याचा जो वरचा भाग आपण कट मारले त्या त्याला चांगलं म्हणजे मसाल्याला की जरा चांगलं लागतात ना ते, म्हणून गाळून घ्यायचं, पाणी अजिबात घ्यायचं नाही आहे। आणि हे सगळं असं लावून ना फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे। जेव्हा आपलं आता सगळं तयारी होईल तर आपण 1-1.5 तास राहिलं त्याला काही होणार नाही। हे सगळं आंबटपणा, तिखटपणा, मीठ सगळं याच्यामध्ये चांगलं मुरेल। या पद्धतीने
हे लावून मी आता त्याला झाकण मारते आणि फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि नंतर फ्राय करताना जो मसाला म्हणजे तळताना जो मसालावर आपण लावणार आहोत ना पीठ आणि ते तुम्हाला नंतर दाखवते. हे बघा मी कोळंबी त्याला मसाला वगैरे सगळं लावून ठेवलं होतं ना आंबट वगैरे, तर आत्ताच काढले बाहेर मी हे. आता हे आपला फ्राय करायचं आहे, तर त्यासाठी बघा हे तांदळाचं पीठ घेतलं आहे मी 2 चमचे मोठे घेतले 2 चमचे आणि 1 चमचा बेसन आहे, 1 चमचा रवा आहे. आता ह्याला मीठ हवं ना, ते मीठ आहे हे थोडंसं तिखट, हळद घातली आहे. आता सगळं मिश्रण मी ना एकत्र करणार आहे. बेसन आता मी हिरवी माशांना बेसन लावत नाही, पण ह्या माशांना कोळंबी आपण करतोय ना फ्राय त्याला बेसन का लावते, तर त्याला ते जर आपण सगळे जे काय पिठं मिक्स केली आहे त्याला चिकटून राहायला हवी ती त्याच्यासाठी. आणि मग त्याला रवा वगैरे तांदूळाचं पीठ आहे ते मी कुरकुरीत होतील ते. हे बघा आता आणखीन काय घालायचं गरज नाही, कारण आपण त्याला सगळं ते लावून ठेवलेलं आहे तिखट वगैरे. तर बघा गॅसवर मी पॅन तापत ठेवलं आहे, तर ह्याच्यामध्ये मी जास्त थोडं तेल घालणार आहे पहिल्यांदा. तेल तापत असतानाच काय करणार माहिती आहे, ह्या तेलामध्ये मी लसूण घालणार आहे. हे बघा आणि कढीपत्त्याची पानंसुद्धा ना अशी तोडून घालणार आहे. ह्याचा सगळा स्वाद आहे ना त्या तेलामध्ये येईल आणि आपण जे हे म्हणजे कोळंबी आपण फ्राय करतोय ना त्याला त्याचा स्वाद लागेल. हे जरा गरम होऊन दे, तोपर्यंत मी ही कोळंबी आहे ना ह्या पिठामध्ये घोळवून घेते. हे बघा त्याला पाणी सुटलं नाही, हे बघा असं लागतात त्याला चिकटून राहिलं आहे सगळं ते मी घातलं होतं ना मसाले वगैरे ते. तर अशा प्रकारे आपण हे घोळून घ्यायचे या पद्धतीने. आणि बघा तेल तापतं आहे. आता गॅस जरा कमी करून मी ह्याच्यामध्ये सोडणार आहे. बघा हे आणि गॅस कमी करून चांगले ते आपण भाजून घेऊया. पण हे जर करायचं असेल तर कोळंबी जरा मोठी पाहिजे. हां मोठी, छोट्या कोळंबीला एवढी ती मजा नाही येणार. आणि आता जे कोळंबी पालन करतात त्यांच्या तलावातनं एकदम ताजी कोळंबी आपल्याला मिळते. लसूण आणि कढीपत्त्यामुळे त्याला छान असा एक सुवास पण येतो तेलाला आणि तो सगळा जो फ्लेवर जो आहे तो पूर्णपणे याच्यात उतरतो. आता पहिले टाकले होते ना ते आपण परतून घेऊया. आता गॅस जरा मीडियमवर ठेवूया, एकदम मोठा ठेवायचा ना तर ते जळेल ना तेल त्याच्यासाठी. बघा सुंदर असं लसणीचा आणि कढीपत्त्याचा नाही लावं, सुंदर सुवास येतोय. जेव्हा आपण हॉटेलमध्ये वगैरे जातो तेव्हा 5 ते 6 पीस हे 300-250 रुपयाला वगैरे मिळतात कोळंबी फ्रायचे. खूप महाग मिळते, पण घरच्या घरी तुम्ही आणून अशा प्रकारे बनवू शकता आणि हॉटेल रेस्टॉरंटपेक्षा त्याची चव घरच्या घरी जास्त चांगली लागते. हे बघा आता ते शिजायला सुरुवात झालेली आहे. कोळंबीला शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. आता बाकीचे उरलेत ना ते चांगले ह्या पिठामध्ये घोळून घेते ना. आता बाहेर आलं तर त्याला पाणी सुटेल ना, म्हणून मी फ्रीजमध्ये ठेवले होते सगळा मसाला वगैरे लावून त्याला. आता हे बाकीचे सगळे आहेत ते एकदा फ्राय करून घेतो आम्ही आणि नंतर सर्व करताना दाखवतो. तर मंडळी कुरकुरीत असे प्रॉन्स फ्राय हे तयार झालेले आहेत. तर तुम्ही पण अशाच प्रकारे ते नक्की करून बघा आणि ते कसे झाले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.